नमस्कार, मी आरती औटी, एमबीटीव्हीच्या बातमीपत्रात आपले स्वागत. दसऱ्याच्या दिवशी सोने खरेदीत घट, भावामुळे तेजीला ग्राहकांचा निरुत्साह. दसरा सणानिमित्त सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीसाठी सराफा दुकानात ग्राहकांची लगबग होती. मात्र कोरोना संकटाने दुसरीकडे सोन्याच्या भावातील तेजीमुळे सोने खरेदी ग्राहकांच्या आवाक्याबाहेर गेल्याने मागणीत काहीशी घट झाल्याचे पाहायला मिळाले. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही न्यूज. सिडकोमुळे महागृह निर्मितीतील घरांचा ताबा लांबणीवर, लाभार्थींना मात्र बँकेचे हप्ते सुरू. 2 वर्षांपूर्वी काढलेल्या सोडतीतील 11,000 घरांचा ताबा या महिन्यात देण्याचे आश्वासन सिडको कोरोना साथरोगामुळे पाळू शकले नाही. मात्र या घरांचे सर्व हप्ते भरलेल्या हजारो ग्राहकांचे बँकेचे मासिक हप्ते मात्र सुरू झालेले आहेत. घरही नाही आणि हप्ते सुरू अशा दुहेरी आर्थिक संकटात लाभार्थी ग्राहक अडकले आहेत. त्यामुळे घरांचा ताबा मिळेपर्यंत हप्ते थांबविण्यात यावेत अशी मागणी ग्राहकांकडून केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही न्यूज. दसऱ्याच्या मुहूर्तावर ग्राहकांचा प्रतिसाद, मुंबईत वाहन खरेदीत वाढ. दसऱ्याच्या मुहूर्तावर मुंबईत वाहन खरेदीत वाढ झालेली आहे. मुंबईतील अनेक ठिकाणी गेल्या वर्षीच्या तुलनेत वाहन नोंदणीत अधिक नोंद झालेली आहे. आरटीओतून मिळालेल्या माहितीनुसार 5,099 वाहनांची काल नोंद झालेली असून दुचाकींना अधिक पसंती देण्यात आलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही न्यूज. करदात्यांना मोठा दिलासा, इन्कम टॅक्स भरण्याची तारीख पुन्हा वाढवली. कोरोना व्हायरस महारोगाच्या संकटामुळे केंद्रीय प्रत्यक्ष बोर्डाने करोडो करदात्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. आयकर भरण्यासाठीची तारीख वाढवण्यात आलेली असून व्यक्तिगत करदात्यांना आर्थिक वर्षाचा 2019-20 आयकर रिटर्न भरण्यासाठी 31 डिसेंबर 2020 पर्यंतची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही न्यूज. 10वी 12वीच्या फेरपरीक्षा आता होणार नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे लांबलेल्या 10वी आणि 12वीच्या फेरपरीक्षा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये होणार आहेत. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया ही 20 ऑक्टोबर पासून सुरू झालेली आहे. फेब्रुवारी-मार्च 2020 मधील नापास विद्यार्थी, नाव नोंदणी प्रमाणात प्राप्त झालेले खासगी विद्यार्थी, तसेच श्रेणीनुसार योजनेअंतर्गत व तुरळक विषय घेऊन परीक्षेस बसू इच्छिणारे विद्यार्थी हा ऑनलाईन अर्ज भरू शकतात. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही न्यूज. एसटी कर्मचाऱ्यांचे 2 महिन्याचे वेतन प्रलंबित, दिवाळीपूर्वी मिळण्याची कर्मचाऱ्यांची अपेक्षा. एसटी कर्मचाऱ्यांचे गेल्या 2 महिन्यांचे वेतन रखडले असून ऑक्टोबर महिन्याचे वेतनही दिवाळीपूर्वी एसटी कर्मचाऱ्यांना मिळणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर महागाई भत्ता आणि दिवाळी अग्रिमची कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे. मात्र गेल्या 2 महिन्यांचे प्रलंबित वेतन अद्यापही मिळाले नसल्याने राज्यातील 1,00,000 कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचा दसरा अंधारात गेला आहे. ब्युरो रिपोर्ट, एमव्हीटीव्ही न्यूज. आजच्या बातमीपत्रात इतकेच. नमस्कार.